काय करायचंय मनीषा मॅडम? आता एक पॅन घ्यायचा, पॅन मध्ये तेल टाकायचंय. बरं, किती लागणार आहे बघा. आणि थोडं लागेल बस. जिरं टाकायचं त्यामध्ये थोडं. बरं. कांदा किती लागणार आहे? सगळा लागेल. टोमॅटो टाकायचं आता. झालंय का वेळ? बघा पुरे. आता हे परतून झालेलं आहे. आता काय घालायचं याच्यात? आता मिरची टाकायची. बघा बस. आता काय घालायचं आहे? आता ह्याच्यामध्ये थोडंसं तिखट, थोडी हळद आणि मीठ. तसे फार मसाल्याचे पदार्थ आपण घेतले नाहीयेत. तिखट, आता हळद, हां पुरे आणि मीठ. पुरे का? पुरे. सल्ली परेडू नावाचा रेसिपी आम्ही करतोय मंडळी. त्यासाठी लागणारी जी बटाट्याची सल्ली आहे ती मी डीप फ्राय करून घेतली आणि आता आपण एक कांद्याची भाजी सदृश्य एक पदार्थ केलेला आहे. आता ती सळी ह्याच्यामध्ये टाकायची. त्याच्यात घालायची. ओके, सगळी घालू ना? हो हो. आता हे चांगलं परतून घ्यायचंय. बर. परतून झाल्यानंतर मग? परतून झाल्यानंतर मग आपल्याला त्याचा एक बेस फॉर्म करायचा आहे. बर. राऊंड बेस. आणि मग त्याच्यामध्ये छोटे छोटे वेल करून मग ती अंडी जी आहेत ती आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला पॅन वरतीच टाकायची. हो, पॅन वरतीच करायचं. मला वाटतं व्यवस्थित परतून झालेलं आहे. आप क्या करे? आता याचा असा राऊंड फॉर्म करायचा आहे आपल्याला. बर. बेस. आता ह्याच्यामध्ये असे छोटे छोटे वेल्स करून घ्यायचे. बर. थोडासा खड्डा. हो बरोबर, खड्डा. जसं आपण मराठी चॅनल आहे आपलं. आप्पे पात्राला करतो ना, बरोबर. किंवा आप्पे पात्राला असतात ज्या खड्ड्यामध्ये आपण ते घालतो. साचा म्हणा, खड्डा म्हणा किंवा वेल्स म्हणा. तर आता हे केल्यानंतर मग एक एक अंड त्याच्यामध्ये फोडून टाकायचं आहे. गॅस चालूच ठेवायचा, अगदी बारीक ठेवायचा आहे गॅस. अगदी मंद आचेवरती. चिंताच करू नका तुम्ही. का बात है, काय अप्रतिम दिसतं पण ते. मला वाटतं इतकी अंडी ह्याच्यामध्ये पुरे. हा, कारण जी तिसरं जी वेल आहे किंवा तिसरा जो खड्डा आहे ऑलरेडी भरली आहे. ऑलरेडी भरलेला आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि याला होऊ द्यायचं सिमरवर. बरं, म्हणजे ह्याला सिम वरती ठेवून जर आपण गरम होऊ द्यायचं. हो. आणि किती वेळासाठी? तुम्हाला जर का पूर्ण हार्ड बॉईल करून घ्यायचं असेल तर हार्ड बॉईल, किंवा तुम्ही ते रनिंग पण ठेवू शकता. बरं. म्हणजे सेमी बॉईल. आणि मग नंतर काढून गरम गरम खाऊ शकता तुम्ही. बरं, म्हणजे आता ह्याला जरा वाफ आली, ते जरा थोडंसं बॉईल झालं की रेसिपी तयार. हो. मी तुम्हाला खरं सांगू का मनीषा मॅडम, मी आता गेली काही वर्ष हा कार्यक्रम करतोय, पण ही अशी अंड्याची रेसिपी आतापर्यंत मी तरी पाहिली नव्हती ह्या कार्यक्रमात. सल्ली परेडू हा अतिशय इंटरेस्टिंग पदार्थ आहे. दिसायला, करायला आणि खायला नो डाऊट छान असेल. थँक्यू सो मच ही रेसिपी आमच्या प्रेक्षकांसाठी केल्याबद्दल. मंडळी, वेळ वाया घालू नका, पटकन लिहून घ्या साहित्य आणि कृती. सल्ली परेडू करण्यासाठी लागणारे साहित्य: कापलेले बटाट्याचे काप, अंडी, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, हिरवी मिरची, लाल तिखट, जिरं, हळद आणि मीठ. कृती: प्रथम कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये बटाट्याचे काप तळून घ्यावेत. नंतर फ्राईंग पॅन मध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरं घालावं. जिरं तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लाल तिखट, हळद, मीठ आणि तळलेले बटाट्याचे काप घालून मिश्रण एकत्र करावं. बटाट्याचे एकत्रित मिश्रण गोल आकारामध्ये पसरवून मिश्रणाच्या मधोमध 2 अंडी फोडून घालावीत. नंतर फ्राईंग पॅनवर झाकण ठेवून सल्ली परेडू वाफून घ्यावं आणि सजावट करून डिश सर्व्ह करावी.